ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासदि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। तर आज आम्ही या शनिवारा या सत्संगा खातीर सगळ्यांक स्वागत आसा। विशेष करून इतलं सांसान चेडवान इतलं लायक श्लोक रिसायटेशन केल्या निमित्त सगळ्यां खातीर खूप खूप आभार व्यक्त करता हांव। जनरली हांव लेक्चर असलाली एकदम टायमार लॉग इन करता, but आज somehow I was before time and I feel I am very fortunate to hear all the children so nicely reciting beautiful verses of the Bhagavatam. तो ये जे सुंदर चेडवाले मुखारविंदा तुकून इट लायक श्लोक ऐकून भारी संतोष जाले आणि स्पेशल थँक्स टू तांगे ल्हान अम्माक पेरेंट्सांक की तांणी इतलं ऐकून तांकां संस्कार तांकां भक्तीन तू एनकरेज करता आसा ती। श्रीमद भागवतमान तू प्रल्हाद महाराजाल काणीन तू सानपणातून तो सांगता देवाल भक्ती करका। कौमारम आचरित प्रज्ञो धर्मान भागवतामिह। प्रल्हाद महाराज म्हणटा की आम्ही सानपणातून देवाल उपासना करका, देवाल भक्ती करका। आणि I am feeling very happy that all of you parents are taking this very seriously. आणि मगेल विशेष आभार आणि कृतज्ञता आमगेले महेश नायक प्रभू बैल आमगेले मुरलीधर चरण प्रभू तांगेली कन्सिस्टंट सेवा पळोवन म्हाका कितलो उत्साह मेळटा सर। लास्ट कितले की महिने दोन रेग्युलर हरिनाम हरिकथा मागीर सांज चेडवाले ड्रामा तांगेले श्लोका रिटायटेशन। तो it is a very great service what Murlidhar Charan Prabhu is doing. So I am very grateful. Thank you Murlidhar Charan Prabhu. Very grateful. And of course your whole family for this wonderful service. Last time our lecture दिताना हांव अशी एक सजेशन दिलेले की maybe next time if you want to have a series of lecture आम्ही 9विधा भक्ती वयर सूर करता. And I am glad that our Murlidhar Charan Prabhu took it seriously. So very grateful. तर आज आम्ही 9विधा भक्तीचे जे दुसरे अंग आसा, जे दुसरे लिंब आसा ताजे वयर आम्ही उलोवचे प्रयत्न करताली। ते लिंबाचे नाव आसा कीर्तनम। कीर्तनम हाजे फुडे I think श्रवणम वयर आशिल्ले। So now this is the second part. Yeah, कीर्तनम ताजे वयर आम्ही उलयतात। वय प्रभुजी फुल श्रवणम आशिल्ले। फुल श्रवणम कोणा लेक्चर आशिल्ले? हरवेस जननी माताजीन कळाला। ओके। तर आज आम्ही कीर्तना वयर उलोवचा प्रयत्न करतात। जैली कीर्तनम हाजी फुड उलोवचे फुडे या होल एपिसोडाचे एक बॅकग्राऊंड दिवचा तुमका प्रयत्न करता। आता थोडे दिवसानंतर नरसिंह चतुर्दशी येता, म्हणजे भगवान श्री नरसिंहदेव हांगेलो आविर्भाव दिवस आम्ही सेलिब्रेट करतात। कशी नरसिंहदेव भगवान प्रकट जातात आणि त्यांनी तांगेल जे प्रिय भक्त प्रल्हाद महाराज हांका रक्षण करच्या खातीर त्यांनी हे एक विशेष अवतार घेतलो देव, नरसिंह देव अवतार। तर प्रल्हाद महाराजाल कहाणी सगळ्यांना ऐकला कशी लहानपणापासून तो देवाल भक्त आशिल्लो, देवाल लायक स्मरण करत आशिल्लो। तर आज आम्ही श्रवणम कीर्तनम आणि नंतर असं विष्णू स्मरणम। तर विष्णू स्मरणम माझे एक्झाम्पल कोणा? प्रल्हाद महाराज। हर एक क्षणांतू, हर एक कालांतू, हर एक परिस्थितींतू प्रल्हाद महाराज देवाक विसरनाशिल्लो। देवाक हर क्षण
तो निरंतर देवाले उडगास काडतशिलो. हा जगान तू आज आम्ही आमगेला 24 घंटा आसा. आम्ही 24 घंटान तू कितले देवा उडगास काढतात. वेळ प्रल्हाद महाराज अशी भक्त आशिलो हर क्षण म्हणजे 24 घंटे देवाल उडगास काडचे देवाल स्मरण करतशिले. तसल भक्त असं प्रल्हाद महाराज. तर जेन प्रल्हाद महाराज सान आशिलो तेन प्रल्हाद महाराजाक तागेले अण्णान एक मस्ती व्हड स्कूलान तू एडमिशन दिले. मस्ती व्हड युनिव्हर्सिटी. जशी आजकाल चेडवांक एडमिशन खंय घेतात आनी IIT तू घेतात ती IIM तू घेतात ती तशी त्या टाइम सगळ्यान एक व्हड एक फेमस इन्स्टिट्यूशन आशिले. शंड एंड अमरका इन्स्टिट्यूशन. ते इतलो व्हड राक्षसिक नॉलेजा खातीर सगळ्यान फेमस आशिल्ले ते. म्हणजे अगर एक व्यक्ती फर्स्ट क्लास इंजिनियर जावचे जाल्यार तो IIT तू वतालो. फर्स्ट क्लास डॉक्टर जावचे जाल्यार तो एम्स वतालो. तशीच त्या काळान तू हिरण्यकशिपूचे राज इतलं भयानक आशिले थंय 33 कोटी देवी देवता सकड भिवून राबलेले. आणि त्या काळान तू फर्स्ट क्लास राक्षस जावचे असल्याली तुमका डिग्री खंय तुका मेळटा शंड एंड अमरका इन्स्टिट्यूशन. आणि त्या स्कूलान तू एडमिशन प्रल्हाद महाराजाक भेटेले. कोणे हिरण्यकशिपून. आणि हिरण्यकशिपून सांगले की हे बघा हो मेगेलो प्रल्हाद मगेल एकदम एकदम प्रीतीच पूत हो मेगेलो. तुम्ही एकदम लाईक फर्स्ट क्लास ट्रेनिंग करका आणि मेजून वे होड ताण नाव कमावका राक्षस जाऊन. तर शंड एंड अमरका आणि शुक्राचार्य चेडू तांणी म्हळेली तुम्ही टेन्शन घेऊ नका ती आमगेल बेस्ट युनिव्हर्सिटी आसा आमगेल हांगा प्लेसमेंट ऑपॉर्च्युनिटी आसा आमगेल हांगा खंयचे चेडवाले बॅड रेकॉर्ड ना तांणी फर्स्ट क्लास राक्षस जाता ती तुम्ही ताची टेन्शन घेऊ नका ती. आणि तुमगेल आशीर्वाद आमगेल वयर आसा म्हणून आमका आनिके आम्ही आमगेल जे इन्स्टिट्यूशन ग्रो जाता तसं. आणि तुमगेल चेडू आमगेल इन्स्टिट्यूशनात एडमिशन घेतलं आनिके आमगेल नाव वाडताले. तशी जाऊन तांणी भारी खुश झाली ती. मागीर तांणी तांगेले ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केले. तांणी तांगेले ट्रेनिंग प्रीचिंग लेक्चर आणि सुरू केले. आणि थोड्या दिवसा मागीर मस्ती दिवसानंतर तो प्रल्हाद महाराजा घडकड आपेले. तर प्रल्हाद महाराजा घडकड आपेल तेन्ना एकदम प्रीतीनं हिरण्यकशिपू एकदम प्रीतीनं यो रे मगे चेडला यो बाई सांगा कशी आहेस तू. मागीर सांगले पुता कसं शिकलो तू स्कूलान तू सांग. कसं शिकलो तू. तर तेन्ना तो सांगता के हे जगान तू हे जग आस पळय हे ग्रहमंदकूपम. हे जे जग आस ग्रहमंदकूपम आस आणि तू तुगे लाईफ वेस्ट करतस. देवाल विष्णू नाव स्मरण करी आणि हे ग्रहमंदकूपम तुकून भायर यो. ग्रहमंदकूपम मे कसले जशी आमगेले गावान तू बाय असतात न्हू वेल्ल इंग्लिशान तू वेल्ल म्हणतात. आता त्या वेल्लान तू उद्दा असला लायक पण केन्ना केन्ना ते उद्दा सुकलं मार्गी तांतू कसं व्हॅल्यू ताजे. आणि तसल बायन तू कोणे मनीस पडलाली कसं जात ताका कसल गती असता गेले. आणि त्या बायन तू मस्ती विंगड विंगड जनावर असच्या पुरो साप असच्या पुरो विंचू असच्या पुरो. असल्या परिस्थितीन तू कशी एक मनशान जगच्या जाता तांतू. तर जेन्ना हिरण्यकशिपून ऐकले तर हिरण्यकशिपू एकदम एकदम शॉक झालो. आणि ताण सांगले अरे हे खंयचे एज्युकेशन तुम्ही हाक दिता ती. हांव तर विष्णूचे नाव दूर दवडच्या तुमगेले इन्स्टिट्यूशनान तू घाला आणि तुम्ही हे सगळं कसं करता ती. ते शंड अमरका तांणी एकदम पाप एकदम भिल्लीत तांणी. तांणी म्हणच्या लागले अरे आमकां कसले गोतना म्हाका गोतना कोण अशी ताका हे सगळं शिकिला. तांणी म्हणटा ती आम्ही हाका परत घेऊन वता ती नेक्स्ट टाइम तुमका हे कंप्लेंट करचे आम्ही दिनात. थोड्या दिवसानंतर परत ताका एकदम स्ट्रिक्ट ऑब्झर्वन्सान तू दवरता ती प्रल्हादाक. आणि ताका सांगता ती अरे तू कसले राक्षस लोकांना नाव वाईट करतस तू अशी करच्यानाच. आणि परत ताका आनीक ट्रेनिंग दितात की कशी आम्ही लोकांक मारका लोकांना अत्याचार करका लोकांना कशी धन संपत्ती घेऊका सकळ सकळ राक्षसी प्रवृत्ती ताका शिकयतात.
आणि ताजे मागिरी कसं जाता नेक्स्ट टाइम परत तो शंडे नंबर कवटू गडकड येता तर परत हिरण्यकशिपू सांगता यो रे पुत्ता बैस रे मिगेल मंडीर बैस आणि तागेल माथ्यार हात दवर न्हू सांगता की आता आता कसं शिकलो तू तर तेन्ना ह्या श्लोक म्हणटा खंयचे श्लोक आता सुंदर आमगेल सांज चेडूवान म्हणलेले श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम तर या श्लोक सगळ्यांक होतस हाजी मागीर आनी एक श्लोक म्हणला ताणे कसं म्हणला इति पुंसार्पिता विष्णु भक्तिश्चेन नवलक्षणम क्रियते भगवती यद्दह तन्मयी दीतमुत्तमम तर या श्लोकात कसं सांगला फर्स्ट क्वेश्चन आन्सर देवा तू कसं शिकलो तर तो कसं म्हणतस श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम या 9 विधा भक्ती सांगतस तो आणि त्याच्या मागीरच्या श्लोकांत तू कसं सांगतस इति पुंसार्पित विष्णु भक्तींचेन नवलक्षण तो सांगतस हे भक्तीचे नवलक्षण इति पुंस्वार्पित विष्णु भक्तीचे नवलक्षण आणि जो व्यक्ती भगवंत विष्णूक भक्ती करता सेवा भावान भक्ती करता प्रेमान भक्ती करता तेन्ना कसं जाता ही इज कन्सिडर्ड एज द पर्सन हू इज द मोस्ट लर्नेड पर्सन क्रियते भगवती अद्दा तन्मय धीतम उत्तमम सगळ्याहून उत्तम मनीस असतो आणि ताण सकळ ज्ञान प्राप्त केला तर या प्रल्हाद महाराजाला अंडरस्टँडिंग तर एखाद्या व्यक्ती भक्ती मार्गान तो आयला मस्ती पण तर लोक गेले मस्करी करतात पळे हो हरे कृष्ण गेलो पळे हो टकलू जाल्लो पळे हो खंयच्या की प्रयोजन ना दिवसभर राम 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 हरे कृष्ण करता पण हांगा प्रल्हाद महाराज कसं म्हणतात जो व्यक्ती या 9 विधा भक्तींक तू देवाक स्मरण करता देवाल चिंतन करता देवाल भक्ती करता तसल मनीषू सर्वश्रेष्ठ व्यक्ती असं आणि सगळ्याहून बुद्धिमान व्यक्ती असं तर या आमका विचार करता आणि या आमका लक्षांत दवरता श्रीमद भगवत गीतांतू आहे भारी लायक कृष्ण 9व्या अध्यायांतू सांगता राजविद्या राजगुह्यम पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्मं सुसुखम कर्तुमव्ययम तर भगवान श्री कृष्ण अर्जुना सांगतस की हे अर्जुन हे जे तुका ज्ञान हांव दितस या ज्ञान राजविद्या आणि राजगुह्यम म्हणजे सगळ्याहून व्हड नॉलेज आसा इट इज द टॉप मोस्ट ऑफ ऑल नॉलेज आणि दुसरे राजगुह्यम म्हणजे सगळ्याहून कॉन्फिडेन्शियल नॉलेज एकदम सिक्रेट ऑफ ऑल सिक्रेट राजविद्या राजगुह्यम पवित्रम सगळ्याहून पवित्र इदम उत्तमम सगळ्याहून व्हड उत्तम प्रत्यक्षावगमम धर्मम सुसुखम कर्तव्य आणि या मार्गान तू ज्या व्यक्ती असं तागेल जीवनान तू केन्ना दुःख नसताले सुसुखम कर्तव्य दरेक क्षणान तू सुसुखम कारण की या जे असं केवल कानंद कंड अशी एक प्रोसेस असो तर अशी हंतू या प्रल्हाद महाराजांनी सांगला आणि भगवद्गीतेन तू देवान सांगला अनेक गीतेत श्लोकान तू देव म्हणता अहम सर्वस्य प्रभवो मत्त सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भावा समांत तर कृष्ण गीतेन तू म्हणता जो व्यक्ती अहम सर्वस्य प्रभवो मत्त सर्वं प्रवर्तते जो व्यक्ती कन्विन्स्ड असं की या जग सकड कोणाला निमित्त चलतस देवाल निमित्त चलतस कृष्णा निमित्त चलतस अहम सर्वस्य प्रभवो मत्त सर्वं प्रवर्तते आय एम द कॉज ऑफ ऑल कॉजेस म्हणजे देव सगळं कारणाच कारण असं अशी जेन्ना एक व्यक्ती कळटा त्यांना तो सगळ्याहून बुद्धिमान व्यक्ती असं अशी देव म्हणता इति मत्वा भजन्ते मां बुधा भावा समान होता जो व्यक्ती देवाल भक्ती करता आणि देवाल विषय ऐकता तो सगळ्याहून श्रेष्ठ व्यक्ती असं
आणि सगळ्याहून बुद्धिमान व्यक्ती असं अशी हे भगवद्गीतेन देव सांगता. तरी याच श्लोकांतू आम्ही पळयले कशी प्रल्हाद महाराज देवा सांगतस की कोण व्यक्ती सगळ्यांना सांगतस की कोण व्यक्ती भगवान विष्णू विषय सांगतस, विष्णू या नवविधा भक्ती करतस, तो सगळ्याहून श्रेष्ठ व्यक्ती असं, सगळ्याहून उत्तम व्यक्ती असं. आणि ताजे मागीर कसं जालें सगळ्यांक गोत असं. दॅट विल बी स्पोकन ऑन द डे ऑफ नरसिंह चतुर्दशी. नरसिंह कथान तो आम्ही कशी प्रल्हाद महाराजाक कितलो त्रास दिले, कितलो मारचा प्रयास केले. जाईल देवाल इतलो शुद्ध भक्त आशिल्लो, देवाल इतलं चिंतन, इतलं स्मरण 24 घंटे करत आशिल्लो, तर ताका पूर्ण विश्वास आशिल्लो की देव मिगेल रक्षा करता. हा एक सुंदर श्लोक असं ताका म्हणटा ती मारे कृष्ण राखे के आणि राखे कृष्ण मारे के. त्याचे अर्थ अशी असा जर देवाक आमकां वांचोवची असलेली कोणा मारचं जाता, कोण एक भक्ती असुया. जर देवान विचार केला की ह्या मनशाक हांव वांचयता, आय विल प्रोटेक्ट हिम, कोणा मारचें जाता. तशीच देवाक जर कोणाक मारचें आस तर कोणाक वांचोवचें जाता. दॅट इज मारे कृष्ण राखे के आणि राखे कृष्ण मारे के. तशीच देवान प्रल्हाद महाराजाक पूर्ण रूपान संरक्षण दिला आणि देवान प्रल्हाद महाराजा खातीर सुंदर हे अवतार घेवन देवान हिरण्यकशिपूल वध केला. तर आज आम्ही कीर्तनम हा विषय उलोवया. श्रवणम हा विषय तुम्ही माताजीवन ऐकला. आज आम्ही कीर्तनम हा वैरी उलोवया. मस्तीपंत आम्ही इस्कॉन तो ऐकला, जो तुम्ही लेक्चर ऐकला आमगे मुरलीधर चरण प्रभून तुमका शिकेल असताले. आता आम्ही कीर्तन करूया, आता आम्ही हरे कृष्ण महामंत्र जाप करूया. तर ऍक्च्युली कीर्तनम कसं आहे त्याच्यावर आम्ही चर्चा करूया. कीर्तनम म्हळ्यार कसं आम्ही कीर्तनम शब्द ऐकलाली. कीर्तनमांतू संस्कृत एक शब्द असं ताका म्हणटा ती कीर्ती. कीर्ती कीर्ती म्हळ्यार देवाल गुणगान करचे. कीर्ती गान इति कीर्तनम. देवाले गुणगान करचे, देवाले कीर्ती गान करचे ताका कीर्तन म्हणटात. आता या जगांतू एखादी व्यक्ती मस्ती होड व्यक्ती असलाली ताजे आम्ही कीर्ती गान करतात. और एखाद्या व्यक्तीनं मस्ती एकदम इम्पॉसिबल टास्क केले तागेर आम्ही कीर्ती गान करतात. तुमका ऑलिम्पिक्सांतू कोण एक व्यक्तीनं सगळ्याहून फास्ट रनिंग रेसांतू रेकॉर्ड ब्रेक केले तर ताका इंग्लिशांतू रेकॉर्ड म्हणटात आणि हिंदीन तू कसं म्हणटात कीर्तिमान. कीर्तिमान हा नवीन रेकॉर्ड झाला. तशीच कीर्ती म्हळ्यार एक व्यक्तीनं अशी एक अद्भुत कार्य केले ताजे विषयी आम्ही गुणगान करतात, ताका कीर्तनम म्हणतात. तशीच कीर्तनम या एक अंग अशी असं तांतू आम्ही देवाले गुणगान करतात. देवाक देवाविषयी उलयतात, देवाविषयी कीर्तन करतात, भजन म्हणतात, देवाविषयी प्रवचन दितात, ताका कीर्तनम म्हणतात. आता हांव देवाविषयी उलोवचे प्रयास करतस, देवाल गुणगान करचे प्रयास करतस, या कीर्तनम म्हणतात. दिस इज कॉल्ड कीर्तन. आता कीर्तन देवाले कित्याक करका त्या प्रश्न येता. कारण की जगान तू मस्ती लोकांन मस्ती सकट कार्य केला. आता तुमका हांव एक्झाम्पल दिले. कोण ऑलिम्पिकान तू मस्ती धांवता, ताका वर्ल्ड रेकॉर्ड मेळटा आणि मागीर ताका गोल्ड मेडल मेळटा. तर लोक एप्रिशिएट करतात, अरे कितलो लायक धांवता, कसलो स्टेमिना आसा, कसलो तागेले फिजिक आसा. तशीच विंगड विंगड एरियान तू कोण ना कोण एक्सपर्ट असता. आता दुडवा मठान तू मुकेश अंबानी आसा, अडानी आसा. आता ऑल ओव्हर वर्ल्डान तू एलॉन मस्क आसा, जेफ बेझोस आसा. ते जेन्ना लोक ऐकतात हो कितलो दुड्डू सांगे लागी, कितलो व्हड बिझनेस सांगे लागी, आम्ही अट्रॅक्ट जातात. तशींच जितले लोक जगान तू अट्रॅक्ट जातात ते बेसिकली सो मेन इम्पॉर्टंट लक्षण असं जो संस्कृतांत ताका म्हणटा ती ऐश्वर्य.
स ऐश्वर्य मेनली अट्रॅक्ट जाता ती. कसं म्हणता येईल फर्स्ट म्हळ्याली धन वेल्थ. एखाद्या व्यक्ती कधी मस्ती दुड्डू असलेली लोक अट्रॅक्ट जातात, अरे कितलं होड मनुष्य असतं. दुसरं म्हळ्याली ब्युटी सुंदरता. कितलं की हिरो हिरोईन असं तांगेले इतलं सगळं फॉलोवर असं खंयचे पिक्चर जो खंयचे इव्हेंट आणतो त्यांनी गेलेली हजारो लाखो लोक येतात ती. हम्म? ताजी खातीर ब्युटी. थर्ड असं फेम यश. हम्म? एक व्यक्ती मस्ती फेमस असं कारण कसले कार्य केले पॉलिटिशियन असच्या पुरो जो सिंगर असच्या पुरो त्या फेमा निमित्त मस्ती लोक अट्रॅक्ट जातात. ताजे मागीर नॉलेज बुद्धी. हम्म? एक व्यक्ती मस्ती बुद्धिमान असं मस्ती नॉलेजेबल असं मस्ती लायक मेमरी असं तर मनीस अट्रॅक्ट जाता. आणि मागीर वैराग्य. मस्ती लोक वैराग्य म्हणजे एक व्यक्ती असं तागेल्या सकळच जयली वैराग्य असलेली लोक अट्रॅक्ट जातात. त्यावेळी एक पंचा क्वालिटी असं. हा तर धन सुंदरता ब्युटी धन वेल्थ ब्युटी फेम नॉलेज रिनन्सिएशन आणि मुरलीधर चरण तू संच कंचे सिक्स्थ वन. एनीबडी रिमेंबर्स द सिक्स्थ वन. ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशस्य श्रेय. पावर पावर स्ट्रॉंग स्ट्रेंथ. एक व्यक्ती मस्ती बलवान असं एक व्यक्ती मस्ती बलवान असं त्याचे पावर त्याचे लोक अट्रॅक्ट जातात. जयली आता प्रभूजींनी सुंदर विष्णू पुराणाचे श्लोक सांगले ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशस्य. तर या श्लोकांतून सांगला की जो व्यक्ती षड ऐश्वर्य पूर्ण म्हणजे सगळे जे षड ऐश्वर्य असं तांतू सगळ्याहून होड म्हणजे सगळ्याहून चढ मात्रांतू एक व्यक्तीन तू हे ऐश्वर्य असं तो म्हणजे कृष्ण म्हणजे देव. आणि म्हणून देवाक षड ऐश्वर्य पूर्ण म्हणतात. आता उदाहरण तौर पर लोक म्हणतात की अरे या मनशा लागी मस्ती दुड्डो असो वर्ल्ड रिचेस्ट पर्सन असं जो इंडियाचे रिचेस्ट पर्सन असं. जर देव कृष्ण मिळाली तो आता लक्ष्मीपती असं. लक्ष्मी देवी स्वतः देवाल चरण स्पर्श करता देवाल सेव करता. इनफॅक्ट ब्रह्मसंहितान तू अशी सांगला की गोलोक वृंदावन जे धाम असं थंय लक्ष कटल्यान लक्ष्मी असं. अशी गोलोक वृंदावनाचे धामाचे वर्णन असं चिंतामणी प्रकर सद्म शुकल्प वृक्ष लक्षावृतेश सुरभीर अभिपालयंतम. चिंतामणी प्रकर लक्षावृतेशु देवाल जे धाम असते चिंतामणी धाम असं आणि तांतू लक्ष कटल्यान लक्ष्मी लोक त्यांनी देवाल सेवेन तू असं. तर विचार करा कितलं देवा लागी धन संपत्ती असच्या पुढं. तर देवाला एक विशेष हे गुण असं तशीची पावर स्ट्रेंथ असं तशी ती ब्युटी असं देव इतलं सुंदर असं. देवाला नाव असं कृष्ण कृष्ण म्हळी ऑल अट्रॅक्टिव्ह. देवाला इतलं सगळं गुण असं म्हणून तो सगळ्यांक अट्रॅक्ट करता. ऑल अट्रॅक्टिव्ह म्हणून देवाला नाव असं. तर आज आम्ही कीर्तनावयर उलयत असं ती. तर मस्ती पण तर लोकांक दिसता अरे कृष्ण तर देव असं जर मस्ती सकड कार्य केला मस्ती सकड राक्षसा वध केला. तर त्या सकड तुम्ही ओल्ड सांगता सती 5000 वर्षा पुढे आणि सकड केलेले आता तर ताजी मागीर कितली लोक आयला ती त्यांनी सकड मस्ती सकड केला. जाल्यार आज वे आम्ही कृष्णा गुडगास करता ती आज वे कृष्णाले अद्भुत चरित्र ताजे वर्णन करता सती. आज वे आम्ही कृष्णाला विंगड विंगड लीला वैरी वर्णन आणि चर्चा करत असती. जगान तू सगळ्यांक फेमस जाऊच असता. लोकांक दिसते की हो व्यक्ती मस्ती फेमस असं हो व्यक्ती इतलं फेमस असं. मस्ती पण तर लोक म्हणतात अरे हो पळय कितलो व्हड मनीस असं. जर जगान तू कितलाय मनीस फेमस असलाली तागेल जे फेमस जो तागेल यश असते टेम्पररी असं. तर जेन्ना आम्ही देवाविषयी उलयता ती हे परमनंट असं. जगान तू कितलेही सुंदर व्यक्ती असो जो विश्व सुंदरी असो मिस युनिवर्स असो मिस वर्ल्ड असो कितले दिवस तिने सुंदर रबेत. कितले दिवस तीन दाखवत की आय एम स्टील यंग.
इनफॅक्ट जे होड जे कॉस्मेटिक इंडस्ट्री आसा तांगे मेन बिझनेस मॅन तुमकां कन्विन्स करता की बाबा तुम्ही आमगे प्रोडक्ट यूज केले तुम्ही मांतर जायनात. ते केन्ना अशें जाता कोणे मनीस मांतर जायना म्हणून कडच्यान मांतर जाता. ते कृष्ण अशी म्हणटात शास्त्रांत 16 वर्सां मागीर तांगेली एज वाडना. अद्वैतम अच्युतम अनादिम अनंत रूपम आद्यम पुराण पुरुषम नव यौवनम च. देवाल एज केन्ना एकदम नव यौवना म्हणके आसा. म्हणजे 16 वर्सां मुखार वचना फुल स्टॉप. आमगेली एज एवरी इयर वाडता, एवरी मंथ, एवरी इयर, एवरी सेकंड आमी ओल्ड जाता तसो. म्हणून आमी बर्थडे दिवस कोणा निमगेतात ती. सो व्हॉट इज युअर एज? तो म्हणटा 32 इयर्स ओल्ड. आम्ही आन्सर स्वतः दिता ती ओल्ड. 16 इयर्स ओल्ड. देवाल परिस्थितीत तू केन्नाय ओल्ड जायना. म्हणून देव म्हणटा ती नव यौवनम च. ये आमी हांगा ऐकतात. तर तुमकां आमी लास्ट टाइम हे सांगला एक पण हाजे फुडें हांव एक लेक्चर दिलं तेन्ना आमी सांगला. तरी परत एक सांगता की एक मस्ती प्रसिद्ध एक्ट्रेस आशिल्ली बॉलिवूडांत. तिगेले मस्ती सकट प्रोग्राम्स, मस्ती सकट इव्हेंट्स सकट फुल हाऊस आशिल्ले. इनफॅक्ट जितले वेळ तिगेले मूवी आशिल्ले सकट हिट जावचे आशिल्ले. ती ओल्ड एक्ट्रेस आसा. तर एक पंता खंय की शूटिंग वतना ती एकदम एक रिमोट गांवांत वता. आणि त्या गांवांत शूटिंग चालू असताना थंयचे जे गांवाचो जो लोकल जो डाकू जो गुंड आसा ताका कळटा की अरे हांगा फिल्म क्रू आयला आणि विशेष करून ही एक्ट्रेस आयला. तर तो तागेले फुल जे टोली आसा तागेले ग्रुप आसा ताका घेवन थंय अटॅक करता. आणि अटॅक करून सगळ्यांक अशी बंदी दवरता ती. आणि मागीर जो तो तांगेलो डाकू जो सरदार आसा तो ह्या एक्ट्रेसा लागीं वता आणि तिगेले हात धरून तिका एक टेंट जे आशिल्ले किंवा एक घर आशिल्ले तातूंत घेवन वता. आणि ती पाप हडोडान गोजी करता अरे म्हाका वांचे ती म्हाका मार नाका ती. बचाव बचाव प्लीज हेल्प मी, प्लीज सेव मी अशी म्हणटाच ती. आणि तेन्ना अचानक तो जो डाकू आसा तागेले पॉकेटांतून एकदम शार्प पेस्काती जो नाईफ काढता आणि नाईफ घेवन तिगेले हाता दिता त्या एक्ट्रेसा हाता. आणि ती एक्ट्रेस एकदम सुरवेक शॉक आसा, आनीक शॉक जाता अरे म्हाका कसला दिता तसो. आणि तो म्हणटा ऑटोग्राफ प्लीज. मागीर तू हे चाकू घेवचे आणि तुगेले हातान निगेले हाता वयरी नाव लिव जो म्हाका ऑटोग्राफ दी. आणि ती तिगेले हातान ते पेस्कातीन तिगेले नाव जो तिगेले ऑटोग्राफ हातार दिता. मागीर एकदम ब्लड जाता. आणि मागीर तो सांगता की तू भिवू नाका हांव तुगेलो मस्ती व्हड फॅन आसा. तू भिवका म्हणना. आणि आम्ही ऐकलं की तू आमगेल गांव आयला म्हणून आम्ही हांगा आयली ती. तर तुगेले सकट मुवीज आम्ही पळयला, तुगेले सकट प्रोग्राम आम्ही पळयला. जशी तू कशी मेळच्या म्हणून आयलेलो. थँक्यू. आणि तो वता. तुमकां गोतस वे हे एक्ट्रेसाचें नाव कसलें? कोणाक गोतस वे? मुरलीधर चरण प्रभू तुमकां गोतस आसच्या पुरो. मीना Anybody कुमारी. else? Anybody else? Any guesses? ओके हांव सांगता. त्या एक्ट्रेसा नाव आशिल्ले मीना कुमारी. मस्ती लोकांना ऐकलं आसच्या पुरो. हांग जे सान चेडूआन जेन कोण श्लोकांनी म्हणला तांणी ऐकनी आसच्या पुरो. इवन हांव एकय खंयचे फूड वे केन्ना तेगेले एकय पिक्चर पळयनी. सो इवन आय डोंट नो. बट आय एम सेइंग एक काळान तू इतलो फेमस ती एक्ट्रेस आशिल्ली की लोक पेस्कातीन तिगेले नाव हातार बरोवच्याक तयार आशिल्ले. इतलो फेमस व्यक्ती आशिल्ले जाली थोडे वर्सां फुडें जेन तिगेले हे कसं म्हणटात ताका तिगेले बॉडी
2-3 दिवसां अशी डिके झाले, डिकम्पोज झालेले. त्याने बगलेच्यान कळले की अरे कसं की जाल्ला म्हणून. आणि लास्ट 10 वर्सां तू तिगे लायफाच्या शी वॉज कंप्लीटली लोनली. तिका खंयचे पिक्चरान तू काम मेळ्ळी, तिगेल फॅमिलीन तू कोणे ना आशिल्ले. दिवसभर तीन दारू पिवचे आशिल्ले, सिगरेट पिवचे आशिल्ले आणि विंगड विंगड कार्य करचे आशिल्ले. आणि इतली ती लोनली जाल्लेली की तिने जेन्ना शरीर सोडले तेन्ना तिगे लागीं कोणी नाशिल्ले. इनफॅक्ट 2-3 दिवसानंतर लोकांक कळले की ती एक्सपायर जाली म्हणून. आणि मागीर लोकांनी पुलिसांनी आपोवन अशी सांगले. आणि मागीर इतलो व्हड व्यक्ती, इतलो फेमस व्यक्ती तिगेले क्रिमेशनान तू खाली 10 लोक मानत राहिले. तशीच हे जगाच नियम असं, जो व्यक्ती मस्ती फेमस असता कितले दिवस ताण फेमस राबयत. आजकाल आम्ही पळयता ती लिटल व्हड ऍक्टर्स असतात, ती मोटिवेशनल स्पीकर्स असतात, ती पर्सनल विंगड विंगड पॉलिटिशियन्स असतात. तर तांणी मस्ती फेमस आसा ती. आजकाल कोण कोण लोकल इंस्टाग्राम अकाउंटान 50 मिलियन, 55 मिलियन, 70 मिलियन फॉलोवर्स असतात. म्हणजे त्यांनी एक फोटो पेटयलाली 70 मिलियन लोकांक मेळटा. कितलं फेमस असत तांणी विचार करात. पण या फेम कितले दिवस असं टेम्पररी असं. The fame is only there till the new actor comes or new personality comes. सर म्हणचे तात्पर्य हे मेळ्ळी जेन्ना आमी देवा विशीं उलयता ती ते हमेशा परमनंट असं. ते देवाक देवाल कीर्तन केल्याली ताचे फायदो आमकां आसा. ह्या जगान तू आमी दुसऱ्याला कीर्तन करता ती स्वताल कीर्तन करता ती ताजेन कांय फायदो ना. पण जेन्ना आमी देवाल कीर्तन करता ती तेन्ना आमकां कसलो फायदो जाता. श्रीमद भागवतमान तो एक श्लोक येता, नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. जेन्ना आमी देवाविषयी कीर्तन ऐकता ती, देवाविषयी प्रवचन ऐकता ती, देवा नावाल जप करता ती, तेन्ना कसं जाता. तेन्ना नष्टप्रायेषु अभद्रेषु जे मेगेल हृदयान तू आमगेल हृदयान तुझे अभद्र आसा, जे घाण आसा, जे कचर आसा, ते कचर कसं जाता क्लीन जाता. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया. जेन्ना आमी भागवता विषय ऐकता ती, गीता विषय ऐकता ती, कसं जाता नष्टप्रायेषु नष्ट जाता ते. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. तेन्ना कसं जाता देवाविषयी भक्ती उत्पन्न जाता. आणि ती बी कसल भक्ती नैष्टिकी, अहैतुकी भक्ती. तर हे आमकां कीर्तनामाचे हे इम्पॉर्टन्स आसा. म्हणून आमी जेन्ना देवाल नाव घेता ती, देवाल स्मरण करता ती, वी आर नेवर एट लॉस. कारण की देवाल नाव स्मरण केल्याली केन्नाय कोणाक लॉस ना. कितें म्हळ्याली कसं जाता ताजे ना, कितें म्हळ्याली कसं जाता ताजे ना, ते आमगेले हृदयाचे जे नष्टप्राय आसा ते वता. आणि की मस्ती मस्ती अशी विंगड विंगड भागवतमान तो श्लोक आसा की श्रीमद भागवतम ऐकल आली, भागवतम ऐकल आली, हरिकथा ऐकल आली, कसं जाता. तर त्या कीर्तनाविषयी आज आम्ही चर्चा करतो. आता तुम्ही म्हणतात की अरे तुम्ही सकड देवाविषयी कीर्तन करतात. कीर्तन म्हणजे कसं आहे आता आम्ही डिस्कस केले. तर विंगड विंगड प्रकारचे कीर्तन असत. फर्स्ट मिळाली नाम कीर्तन, जे आम्ही नामस्मरण करतात देवालय. तर नामस्मरणात दोन भाग येतात. फर्स्ट मिळाली आम्ही स्वतः इंडिव्हिज्युअली देवाला नामस्मरण घेतलं आणि ताका जप म्हणतात. इंडिव्हिज्युअली आमगे स्वतः खातीर आम्ही करता ती. आम्ही हरे कृष्ण जप करतात. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ते फर्स्ट नामस्मरण मिळाली जप. आणि दुसरं नाम कीर्तन म्हणजे कसं आहे, जेन्ना आम्ही एक ग्रुपान तू येऊन वट्टू मेळणू कीर्तन करता ती, भजन म्हणटा ती,
तर कसं म्हणतात ती संकीर्तन. संकीर्तन मेळ्ळी सम्यक इति कीर्तनम. जेन्ना आमी वट्टू येवन एक पॉइंटेड अटेन्शन विथ वन हार्ट आम्ही एकत्र येऊन देवाल गुणगान करता ती, देवाल जप करता ती, देवाले कीर्तना भाग घेता ती, ताका संकीर्तन अशी म्हणतात. सेकंड म्हळ्ळी गुणकीर्तन. गुणकीर्तन म्हणजे कसले देवाल जे विंगड विंगड गुण अस क्वालिटी अस ते क्वालिटीचे आम्ही कीर्तन करतात. देवाल विंगड विंगड क्वालिटी अस विंगड विंगड गुण अस ताजे आम्ही चर्चा करतात, ताजे वयर आम्ही हे दितात. जशी आता देवाल विंगड विंगड ऐश्वर्या विषय सांगले, देवाल विंगड विंगड ऍक्टिव्हिटीज विषय सांगले. दॅट इज क्वालिटीज गुण कीर्तन. मेरे गुण कीर्तन जाल्यार मागीर आनी एक कीर्तन आसा लीला कीर्तन. देवाल विंगड विंगड लीलाचे वर्णन, जशी देवाल बाल्य लीला, देवान कशी यशोदा मैयेक ब्रह्मांड दाखयलेले, तशी जी विंगड विंगड देवाल लीला आस, गोवर्धन लीला आस, विंगड विंगड अद्भुत लीला आस, ताका लीला कीर्तन अशें म्हणटात. आणि मागीर फोर्थ येता नाम कीर्तन, गुण कीर्तन, लीला कीर्तन. अशी विंगड विंगड हे कीर्तन आसा. तर आज आम्ही देवाल विषय सांगया, डिस्कस करूया. जाल्यार मस्ती पंत लोक म्हणतात अरे आम्ही देवाल खाली ध्यान केलाली पुरो, देवाल जप कसला करका, देवाल चिंतन कसला करका. तर या आजची टॉपिका वयर आम्ही एक डिस्कशन करूया, जो एक एक्सरसाइज करूया. फॉर एक्झाम्पल आता ऑलमोस्ट 60 लोक ऑनलाईन असतात. ती तुम्ही तुमचे दोळ बंद करून तुमगे सगळ्याहून प्रीतीच व्यक्ती ताका तुम्ही स्मरण करायचे. दोळ बंद करून सगळ्याहून प्रीतीच एक व्यक्ती आसा ताका तुम्ही स्मरण करायचे. जेन्ना आम्ही स्मरण करता ती तो मनीस आमगेले मनांत येता. आता एक क्वेश्चन निमगे येती की हांव ह्या मनशाक इतलं प्रीत कशाला करता. रिझन 1, 2, 3 अशी विंगड विंगड रिझन आस. फर्स्ट रिझन मे बी ही मे बी मस्ती इंटेलिजंट आसच्या पुरो, तर ते तागेले क्वालिटी जाले, आणि क्वालिटी निमित्त तागेले एक गुण येता. कसं म्हणतात ताका क्वालिटी आसा, तर तो मस्ती हुशार आसच्या पुरो, तो मस्ती उदार आसच्या पुरो, कारण तुमकां मदत केली आसच्या पुरो डिफिकल्ट सिच्युएशनांत. आता कोविड-19 चलता आसा, पूर्ण विश्वभरात इतलं उपद्रव आसा, तर आमकां खंयचे मनशान मदत केल्ले आसलेले, कोणे मनशा आमगे खातीर एकदम आउट ऑफ वे गेलेले, आमकां मस्ती ते मना येता, आमकां मस्ती टच जाता. तर फॉर एनी रिझन खंयचे मनशा तुम्ही मस्ती प्रीत करता ताचे रिझन तुम्ही नोट डावन करात. वाय डू यू लव दॅट पर्सन, रिझन 1, 2, 3, आणि खंयचे रिझन तांणी सांगले निमित्त ताजी वटू कनेक्टेड ताजी ऍक्टिव्हिटी आसा, कारण कसल केले तुमगेले निमित्त ताजे निमित्त तुम्ही इन्स्पायर जालात, आणि बिकॉज ऑफ हिज ऍक्टिव्हिटीज क्वालिटीज आर कनेक्टेड. तर ते तुमगेले ऍक्टिव्हिटी मागीर तागेले लीला, आणि and because of the activity comes his quality मेळ तागेले गुण, तागेले खंयचे गुण तुमकां इतलं प्रभावित जाल्ले कळ्ळें. तशींच कृष्णा विशयी आम्ही चिंतन करता ती, तर जेन्ना आम्ही चिंतन करता ती, तर फर्स्ट देव आमकां कशाला आवडता, वाय कृष्णा इज अट्रॅक्टिंग अस, बिकॉज ऑफ हिज अनलिमिटेड ऍक्टिव्हिटीज और अनलिमिटेड लीलास. तर जेन्ना आम्ही देवाल विषय ऐकता ती आमकां अट्रॅक्ट जाता ते. इनफॅक्ट कीर्तन उद्देश कसलो आसा, जेन्ना आम्ही देवा विषयी ऐकता ती आमकां देवा विषयी आकर्षण जावका, देवाला हरिकथा ऐकून आमकां आकर्षण जावका. दॅट इज श्रवणम. आणि मेन जेन्ना आम्ही ऐकता ती ऐकल मागीर इतलं वा अद्भुत देवा लील आसा, अद्भुत लील ऐकल मागीर आम्ही कसं करता ती तागेले गुणा विषय करतात. हो तागेले कितले लायक गुण आसा, हे गुण आसा, इतलो सुंदर आसा, इतलो धनवान आसा, इतले शांत आसा, इतलं बुद्धिमान आसा, हे विंगड विंगड देवाले गुण आसा. जर आता एखाद्या व्यक्तीले गुण जाल्ले लीला जाल्ले ताजे मागीर तागेले नाव येता.
जेन्ना तुम्ही रिमाइंड करता तुगेर हागेल येस येस तर इमिडिएटली तुम्ही तुगेल मनान तू तागेल नाव येता तागेल नाव महेश नायक प्रभू म्हणून और राहुल शेट्टी प्रभू म्हणून और XYZ तर जे नाव असं ते मोस्ट इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट कारण की जे नावा निमित्त आमकां सक्कड उडगास येता so that's why the name is a very very important part of kirtan ताजे खातीर जेन्ना नाम कीर्तन आमी करता ती ते सकाळून मुख्य इट इज लायक अ पासवर्ड विच ओपन्स ऑल अदर फाइल्स जशें आमी कंप्युटरान तू बसता ती त्या कंप्युटरान तू 128 GB डेटा आसच्या पुरो जर त्या डेटा एक्सेस करच्या खातीर तुमकां पासवर्ड घालका तर नाम कीर्तन ते एक पासवर्ड तशी फॉर एग्जांपल आता हांव सचिन तेंडुलकराल नाव घेता तर जेन्ना सचिन तेंडुलकराल नाव घेतले इमिडिएटली तुम्ही ऐकले आणि तुमगे मनान तू एक छबी आयले एक रूप आयले रूप आणि रूपा मागीर तागेले ऍक्टिव्हिटी आयले ताण कसं कसं केला कितलं सेंचुरी केला कितलं वर्ल्ड कप जितला आणि ताजे मागीर तागेले क्वालिटीज आयले कशी तो इतलो लायक मनीस आसा एक जेंटलमॅन मनीस आसा अशी आसा तशी आसा सो नावान नाम कीर्तनान गुण कीर्तन केले रूप कीर्तन केले आणि जालें लीला कीर्तन केले तशींची ये विंगड विंगड प्रकारचे लीला कीर्तन आणि हाचे बेस्ट एक्झाम्पल श्रीमद भागवतम खंय दिला द बेस्ट एक्झाम्पल ऑफ कीर्तनम और श्रवणम इज रुक्मिणी जगान तू आम्ही म्हणटा ती मस्ती लव अफेअर असं मस्ती सकट असं जगाचे और वर्ल्डाचे अशी म्हणून हिस्ट्रीची फर्स्ट लव लेटर रुक्मिणीनं कृष्णाक बरयलेले आता सगळ्यात मोस्ट व्हड इम्पॉर्टंट तू डिटेल मेळ्ळी आजकाल कसले लव अफेअर असलेली फर्स्ट लोक मेळटा ती डिस्कस करता ती मागीर तांणी कॉफी पिवचे वता ती मागीर तांणी हांग ते भोंवचे वता ती ताजे मागीर तांणी सांगतात ओके आय लव्ह यू और एक्सेट्रा एक्सेट्रा जाल्यार ह्या इन्सिडेंटान तू रुक्मिणीनं केन्नाय कृष्णाक पळयलेले ना आता कृष्ण राबतास द्वारकान तू गुजरातान तू आणि रुक्मिणीन राबची खंय कुंडिन्यपूर करंट नागपुरा लागीं जो अमरावती सॉरी अमरावती करंट अमरावती त्या अमरावतीन तू कोण गुजरातान तू इतलं डिस्टन्स असं आणि त्या टाइम व्हॉट्सअप नाशिले फेसबुक नाशिले कसले डिवाइस नाशिले तीन देवाक केन्नाय पळयनी देवा विशयी ऐकनी देवाक केन्नाय पळयनी स्टील शी वॉज अट्रॅक्टेड हाऊ वॉज शी अट्रॅक्टेड कशी ती देवा प्रती इतलं प्रीत डेव्हलप झाली कारण की नारद मुनी जेन्ना तांगेले राज्यान येवचे आशिल्ले तिगेले अण्णाल नाव भीष्मका म्हूण आशिल्ले जेन्नाय तांगेले राज्यान येवचे आशिल्ले तर नारद मुनीन कृष्णा विशयी उलोवचे आशिल्ले कृष्ण इतलं उत्तम असं इतलं इतलं सुंदर असं एक नवयौवन असं आणि कितलं ताण विंगड विंगड राक्षसा वध केले सान असताना ताणी इतलं विंगड विंगड लील केला गोवर्धन लील केला आणि हे केला त्या केला आता द्वारकान तू ताण हे केला तर अशी ऐकून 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 हगूर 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 तुझ्या हृदयान तू एक देवा प्रती एक आकर्षण निर्माण झालं आणि मागीर तीन त्या लव लेटरान तू देवा कसं बरयलें देवा तू पुरुषोत्तम असं पुरुषोत्तम या जगान तू सगळ्यात व्हड उत्तम पुरुष तूच असं आणि या जगान तू जर म्हाका एखाद्या व्यक्ती खातीर म्हाका म्हगेलें जीवन समर्पण करचें असलेली तो व्यक्ती तूच असं आणि पूर्ण जगाचे शरण लोक तुका वता ती म्हणून या जीवन म्हगेलें तुका अर्पण असं आणि ती त्या लेटरान तू बरयता की हे कृष्ण हांव हे कार्य हांव तुगेले प्रती इतलं आकर्षण जाल्ला म्हाका वेदर तू म्हाका स्वीकार कर न्ही जाली जन्म जन्मांतर पर्यंत हांव वेट करच्या रेडी आसा जाल्यार हांव केवळ तुगेली दासी जाता आनी कोणाली दासी जायना इतलं हाय लेवलार तुगेलें सरेंडर आशिल्लें इतलें डेस्परेशन आशिल्लें देवाल भक्ती देवाल सेव करच्या खातीर म्हणून रुक्मिणी कृष्ण विठ्ठल रुक्मिणी आमी म्हणटा ती तर देवाक इतलं इतलं प्रेम करताली ही रुक्मिणी देवी आसा आणि तिगेल इतले प्रेम कशी आयले श्रवणमन आणि कोण की कीर्तन केलेले कोण की देवा विषयी सांगलेले कीर्तन केले नारद मुनीन
सांगिले त्या कीर्तन ऐकून तिगे हृदय परिवर्तन झालं आणि ताजे मागीर गोतस तीन ते लेटर बरोवन त्या ब्राह्मणा दिले आणि त्या ब्राह्मणाक सांगले की तू प्लीज कृष्ण दी आता तिका गोत नाशिले कृष्ण येत की ना हा आजकाल आम्ही खंय वताना कोणाके फ्रेंड आपयता तरी 6 गंटला आम्ही हांगा एअरपोर्टा मेळ्ळा आणि 6 घंट्याहून अर्ध घंटे पुढे आम्ही फोन करतात हा किधर है निकला क्या पहुंच गया क्या हा आणि मागीर फायनली त्या मनशाक येद्रा येद्रा पळयता ती पण त्या परिस्थितीतून ती गोत ना त्या लेटर कृष्णा मेळ्ळे की ना आणि नेक्स्ट दिवस तिगे वाळडीक आशिल्ले शिशुपाला वटून जर त्या परिस्थितीतून तू देवान लेटर वाजून दारूका सांगून रात्रभर देवान फुल स्पीडान तू ते रथ चलोवन देव थंय येता आणि असं करता वाळडिकेचे समारंभ सूर जावचे पुढे रुक्मिणीक किडनॅप करून तिगे लुट व्हरता हे अद्भुत देवाल हे सगळं कार्य असं मस्तीपंत जेन्ना आम्ही कृष्णा विषयी ऐकत ती मस्तीपंत आमकां दिसता अरे देवान अशी कशी केले और देवान अशी कशी केले ताजे खातीर ते पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणतात कारण की जे देवाल विंगड विंगड जे लील आस पळय ते समजच्या खातीर आमकां त्याचे बॅकग्राऊंड कळका मस्तीपंत लोक म्हणतात अरे देव कृष्ण पळय कितली तागेल गर्लफ्रेंड आसा कितली तागेल बायलो आसा कितले ताणे रासलीला कसला करता आता तुमकां आणि मामकां कसल गोतस या रासलीला मे कसले आता देवान 16,108 वाळडी कसला केले कारण की त्या टायमा एक भौमासूर म्हणून एक राक्षस आशिल्लो तर भौमासुरान कसं केले भौमासुरान 16,100 जे चल्ल्यो आशिल्ल्यो तांकां किडनॅप करून तिगेला दवरलेले आणि त्या टाइम काळ इतले वाईट इतले स्ट्रिक्ट आशिल्ले की एक व्यक्तीन एक एक बायल मनशा टचवे केल्ले आली आजीवन कोणे तिकल तू पळयन आले तो तिकल केन्नाय वाळडीक जायनाले कोण एक्सेप्ट करचे तयार नाशिल्ले तर जेव्हा देव भौमासुराक मारचे येता तागेले वध करता वध केले मागीर 16,100 जे राणी आशिल्ली त्यांनी देवाक सांगतात की आता आमकां कोण स्वीकार करता आता आमगेले कसल जाताले आमगेले फॅमिलीन आमकां निग्लेक्ट केला आमगे लोकांन आमकां निग्लेक्ट केला आता कोण शरण आमकां मेळटा तर तांणी म्हणटात शास्त्रांत तू आमकां म्हणटात खाली एकच व्यक्ती आसा जो सगळा शरण दिता तुम्ही सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रजः अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्ष ईशामि मा शुचः देव गीतेन तू सांगता जो मेगेल शरणान तू येता हांव ताका मा शुचः तुम्ही भय कोणे भय करका म्हणना तागेले सगळे पाप हांव हरण करता सर्वधर्मान परित्यज्य मा शुचः तशी तांणी देवाक विनंती करतात देवाल चरणांत तांणी दंडवत करतात ती आणि तांगे उद्धार करच्या खातीर तांकां एक शेल्टर दिवच्या खातीर देव सांगता की चलो तुम्ही मेगेल वटे येया ती आणि हांव तुमगेले व्हडलीक करता ते देवान तांकां शेल्टर दिला तशीच बाकीचे जे देवाल कितले वेळ राणी आसा जशी रुक्मिणी आसा सत्यभामा आसा हे जितली वेळ राणी आसा कृष्णान केन्नाय तांकां अप्रोच करनी एवरीबडी वेंट एंड प्रपोज टू कृष्णा कित्याक देव इतले एक्स्ट्राऑर्डिनरी ब्युटी आसा देवाल इतले गुणगाण आसा देवाल इतले विंगड विंगड शक्ती आसा सगळ्यान देवाक शरणागती जावन देवा सांगा की आमकां तुमगेल दासी म्हूण तुमी स्वीकार करात तशी देवान इतलें व्हडलीक केलें तशींच इतले सकट जे गोपी आसा ते गोपीले हमेशा एक इच्छा आशिल्ली की देवाल आमकां इतलं असोसिएशन संघ मेळना कारण की देव सकाळी देवान गोचरणा वचचे आशिल्ले आनी मागीर सांजे 6-7 गंटल्याक जेन्ना सूर्यास्त जाता तेन्ना परत येवचे आशिल्ले तर तांकां कृष्णाक पळोवच्याक मेळनाशिल्लें तर तांगेल मस्ती एक हृदयांत एक तीव्र इच्छा आशिल्ली की एक दिवस पूर्ण दिवस देवाक वटू आमकां देवाल वटू आमकां तांगेल देवाल संग घेवचो आसा देवाल वटू विंगड विंगड आमकां लील करच्यो आसा आणि त्या इच्छा पूर्ण करच्या खातीर देवान शरद पूर्णिमा दिवस ही रासलीला केलेली आणि त्या रासलीला कितले दिवस चललेली 1 डे ऑफ ब्रह्मा आता ब्रह्माला एक दिवस म्हणजे कितले सत्ययुग द्वापर युग त्रेता युग आणि कलयुगाचे अशी एक सायकल
तशी इंटू 1000 केलेली तिथले देवाला ब्रह्माला 12 घंटे. तशी 1 डे ऑफ ब्रह्मा तिथले देवानं रासलीला केलेलं इन द डे ऑफ शरद पौर्णिमा. तर देव कसले करता ते तागेले भक्ताले आदान प्रदान करचा खातीर. देवाक कसले गरज ना. इनफॅक्ट कृष्णाला एक नाव असं आप्त काम. आप्त काम म्हणजे ही सेल्फ सॅटिस्फाईड. देव हमेशा सॅटिस्फाईड असं. तर खंयच्याचे गरज ना. जयली दुसऱ्याक आनंद दिवच्या खातीर देव या सकट लील करता. फॉर एक्झाम्पल आता म्हाका भूक लागलेली हांव उदक पिता, हांव शीत जेवता, दाळ घेता, रांदय खाता. कारण की हांव सॅटिस्फाईड ना म्हणून भायरून म्हाका कसली एक वस्तू जावं ताजेर हांव सॅटिस्फाय करतस. देवाक कसले हाजी गरज ना कारण की देव आप्त काम आसा. खंयची इच्छा देवाला अशी अपूर्ण ना. कारण की सगळ्या इच्छा देव पूर्ण करता. देवाला आमगेल भक्ताल खातीर तांगेल भक्ताक संतुष्ट करच्या खातीर देव अशी विंगड विंगड लील करता. तर या मस्त सगळ्यां व्हड उद्देश कीर्तनाचे. आता शॉर्ट तू आम्ही या विंगड विंगड कीर्तनाविषयी आम्ही ऐकले ताजे विषय अवलोच प्रयास करता. तर फर्स्ट आम्ही गुण कीर्तन ऐकले. देवाला विंगड विंगड गुण असं. आता एक एक व्यक्तीन तू मस्ती गुण असतात. तर सगळ्याहून हायेस्ट एक व्यक्ती असं. या जगात तू सगळ्याहून हायेस्ट एक व्यक्ती असं. तागेलं नाव ब्रह्मा. ब्रह्माल 54 क्वालिटी असं. 54. 50 क्वालिटी असं. 50. आणि ताजेवन वैरी लॉर्ड शिवाल क्वालिटी असं. त्या 54 क्वालिटी असं. हे भक्ती रसामृत सिंधू म्हणून ग्रंथ असं. तांतू दिला वर्णन. आणि ताजी मागिरी महाविष्णू. विष्णू येता तागे लागी 60 क्वालिटी असं. मॅक्सिमम 60 क्वालिटी असं. आणि सगळ्याहून श्रेष्ठ आता कृष्ण आणि विष्णू मस्ती पण आमकां दिसता एक असं. ते ताजी एक मेली भागवतामा अंडरस्टँडिंग असं की कृष्ण कृष्णा तुकून विष्णू प्रकट जाता. विंगड विंगड अवतार जाता. अशी भागवतामा अंडरस्टँडिंग असं. भागवतामान तू 3rd चॅप्टर 1st कॅन टू 3rd चॅप्टर तू विंगड विंगड अवताराचे डिस्क्रिप्शन दिला. आणि त्या अवतारान तू शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजाक एक सुंदर श्लोक म्हणता. एते चंशे कला पुंसाम कृष्णस्तु भगवान स्वयं इंद्रायी व्याकुलम लोके मृगयन्ते लोके धरी. एते चंशे कला पुंसाम. देव म्हणतास शुकदेव गोस्वामी म्हणतास की नाना प्रकारचे अवतार असं. आता आम्ही म्हणतात खाली 10 अवतार असं. शुकदेव गोस्वामी म्हणतात 10 अवतार ना अनलिमिटेड अवतार असं. अनलिमिटेड. शुकदेव गोस्वामी कसं म्हणता जशी समुद्रान तू इतलं लाट येता इतलं वेव्स येता तितलं अनगिनत अवतार असं. कोणाक काउंट करचे जातोय कितलं वेव जायला ते आजी काल कितलं आशिल्लें. नोबडी कॅन काउंट. तशीची कृष्णा हॅज अनलिमिटेड अवतार्स. जे सगळ्याच अवतारात सोर्स कोण भागवतम शुकदेव गोस्वामी पराशर मुनी आणि व्यासदेव हांगेल कन्क्लुजन कसले कृष्णस्तु भगवान स्वयं. श्रीमद भागवतमाची हे परिभाषा सूत्र म्हणून म्हणतात. ते परिभाषा सूत्र म्हणजे श्रीमद भागवतमाच्या सगळ्याहून मोस्ट इम्पॉर्टंट श्लोक परिभाषा सूत्र अशी म्हणतात. आणि तांतू सांगला कृष्णस्तु भगवान स्वयं. म्हणून तुम्ही केन्नाय कृष्णान कसले उलयताना कसे येता श्री भगवान उवाच. कारण की कृष्णस्तु भगवान स्वयं. आणि एक इम्पॉर्टंट मिळाली त्या श्लोकान तू कसं म्हणला जशी आम्ही लाईट गेलाली कॅन्डल लायतात दिवो लायतात. तशी एक कॅन्डल लायले 2 लायले 3 लायले 4 लायले. लास्ट इयर याच टायमान तू एप्रिलान तू लॉकडाऊन आशिल्ले तेन्ना मोदीन सांगलेले सगळ्यांना लाईट लावका लॅम्प लावका. आय डोंट नो वेदर यू ऑल रिमेंबर बट एव्हरीबडी केम आउट. सगळे लाईट बंद केलेले त्यांनी दिवो लायलेलो. तर आम्ही 100 दिवो लायलो जो 1000 दिवो लायलो जो लक्ष कटलान दिवो लायलो तर एक फर्स्ट दिवो जो असतो ताजेन सगळ्यांक लायलेलो दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट. अँड दॅट लॅम्प और दॅट लाईट or that candle is Krishna. He is the source of all incarnation. म्हणून श्रीमद भागवतमाचे 3rd चॅप्टराचे नाव असं कृष्णा द सोर्स ऑफ ऑल इन्कारनेशन. तर त्याची देवाल विंगड विंगड गुण
अवतार असं गुण. तर कृष्णाले 64 क्वालिटी असं. आता आम्ही कसं म्हणलंय नॉर्मल मनशाल क्वालिटी असता आणि ताकून सगळ्यात हायेस्ट ब्रह्माल 50 क्वालिटी असता, शिवाल 54 असता आणि भगवान श्री विष्णू 60 क्वालिटी असता. जैली कृष्णाले 64 क्वालिटी असत. तर या जे 4 क्वालिटी अस पडे ते 4 क्वालिटी कोणा लागी ना. Nobody except Krishna. Only Krishna has these 4 qualities. ताका म्हणटा ती 4 super excellent quality of Krishna. ताजी फर्स्ट मेळली वेणु माधुरी. वेणु माधुरी मेळ जेन कृष्णाचे फ्लूट जेन कृष्ण जेन मुरली वादन करता. आमगेल प्रभुजी नाव असं मुरलीधर चरण. जेन कृष्ण मुरली वादन करता त्यांना पूर्ण ब्रह्मांडांतू विंगड विंगड इफेक्ट असं. अशी म्हणता ती यमुना फ्लो करचे बंद करता. जे यमुनाच्या तटावर विंगड विंगड जे फातोर असं ते मेल्ट जाता आणि विंगड विंगड लोक विंगड विंगड ध्वनी ऐकून देवाविषयी अनेक तांकां प्रेम जागृत जाता. वृंदावनांत तुझे देवान वेणू वाजोवचे आशिल्ले ते सकड गायन धांवन येवचे आशिल्ले. सकड गाय कशी दिसतशील की कृष्ण आता म्हाका आपयत असं. देवा लागीं लक्ष कटलान गाय आशिल्ले. तशीच देवान मुरली वादन वेणू वादन केलाली गोपीक दिसता देव आमकां आपयत असं. तशी विंगड विंगड वेणू देवा लागीं आशिल्ले. देवा लागीं विंगड विंगड बासुरी आशिल्ले. एकाच नाव बासुरी असं, एकाच नाव वंशी असं, एकाच नाव वेणू असं, एकाच नाव सम्मोहिनी असं. जेन देवाक ना रासलीला खातीर लोकांक आपयलेले तेन तांणी वंशी वादन केलेले. म्हणून आज वे वृंदावनांत ते जाग असं ताचे नाव असं वंशी वट. एक वट वृक्ष तगून देवान वंशी वादन केलेलं म्हणून वंशी वट. श्रीमान रास रसारंभी वंशी वट ततस्थितः कर्षण वेणु स्वनेर गोपी श्री गोपीनाथ श्रीष्णः. अशी हे सांगलं. ते गुण कीर्तन ते फर्स्ट असं वेणु माधुरी. दुसरं कसले रूप माधुरी. देवाला इतलं अद्भुत रूप असं त्या रूपा पळून लोक इतलं आकर्षण जातात. कृष्ण इतलं सुंदर असं इतलं एक्स्ट्राऑर्डिनरी ब्युटिफुल असं देवाल रूप पळून लोक आकर्षित जातात. ते देवाल दुसरे 62nd क्वालिटी असं एक्स्ट्राऑर्डिनरी ब्युटी ताका म्हणतात रूप माधुरी. आता या जगात तू सगळा संमोहन करता मनीष कोण मिस्टर क्यूपिड मेली कामदेव. मस्ती पण तुम्ही लेक्चर आणि तू म्हणचेस क्यूपिड वन हू मेक्स एव्हरीबडी स्टुपिड. कामदेव सगळा का आकर्षित करता. तर एक पंत ताक दिसले की हांव सगळ्याहून सुंदर व्यक्ती असं सगळा आकर्षण करता. कोण की सांगता अरे कृष्ण कितलं सुंदर असं ताक पळून येऊन तागेली जरा तुगेल काय सुंदर ना. तर तो कृष्णाक वृंदावनाक पळोवचे पडटा. आणि कामदेवा लागी एरो असता एरो. मस्ती पण तुम्ही कॉलेजांत स्कूलांत पळयले आसतले. टॉयलेटांत वणटिरी जो स्कूलांत वणटिरी तांणी कसं करता ती कशी एक हार्ट असता हार्ट ड्रॉ करता ती दिल आणि मागीर तांतू एक अशी एरो वता. पळयला तुम्ही एरो. ते एरो कसले कोणाकूच असवे दॅट एरो इज द एरो ऑफ क्यूपिड. केन्ना नेक्स्ट टाइम तुमकां सांगता क्यूपिडाचे 5 एरोस असत. सम्मोहम हर्षणम अशी विंगड विंगड एरो असत. त्या एरो जेन्ना तो शूट करता मनीस एकदम स्टन जाता. तशीच तो अशी एरो घेऊन रबलेली कृष्णा पळोवच्याक आणि कृष्ण सुंदरता पळोवन कृष्णान खाली अशी तोंड ह्या साइडाक कोण त्या साइड लॉंग ग्लान्सेस देवाल पळयलेले तो बेहोश जाता. त्या देवाल इतले अद्भुत सुंदरता आसा. आता ह्या खाली पिक्चरांत ते बॉलिवूड पिक्चरांत दाखयता ती जेन्ना हिरो जो हिरोईन येता तेन्ना लोक कॉलेजांत लोक पळोवन तांणी बेहोश जाता ती. जाल्यार प्रॅक्टिकल जिवनांत हांव तर केन्ना कोणाक पळयनी and I am sure even you must have not seen. देवाल सुंदरता पळोवन अशी म्हणटा ती कंदर्प कोटी कमनीय
विशेष शोभम. अशी लक्ष कटल्यान कोटी कटल्यान जर कामदेव वटू आयलाली, they are insignificant in front of the beauty of Krishna. म्हणून कृष्णाला हे गुण सुपर एक्सलेंट क्वालिटी ऑफ कृष्णा. रूप माधुरी मागीर लीला माधुरी. लीला माधुरी मध्ये देवाला अद्भुत लीला. आता आम्ही कितले की देवाला विंगड विंगड अवतार पळयले. आता नरसिंह अवतार पळयले. आता एक व्यक्तीक सांगले हा नरसिंह अवतार लीला सांग. एक लीला कसं लीला असं सर्जरी फर्स्ट सर्जरी ऑपरेशन सक्सेसफुल पेशंट डेड. तर त्या एक लीला तशीची मत्स्य अवतारान लीला केला. हा वेद उपनिषद पुराण वांचोच्या खातीर त्यांनी देवानं एक अवतार घेतलेले. पण जेन्ना भगवान कृष्ण अवतार घेता तो पूर्ण पुरुषोत्तम रूपांत अवतार घेता आणि असल अद्भुत अद्भुत लीला करता. कसं म्हणजे भागवतमान तू कसं लीला असं. देव जेन्ना सान आशिल्लो तेन्ना पुतनाच वध केलं देवानं. आता पुतना एक राक्षस आशिल्ले. तुमकां गोत तिगेल हाईट कितलं आशिल्ले. पुतना's height was 12 miles. 12 miles म्हणजे कितले किलोमीटर. ऑलमोस्ट 22 किलोमीटर्स. आणि असल राक्षसिक देवानं कसं केलंय तेगेल स्तनाचं दूध पित्त पित्त तिगेल उद्धार केलं. तितलो हडोड राक्षस असत देवाक देव एकदम एफर्टलेसली तांकां उद्धार तांगेल वध केलं देवान. तशीची कृष्ण राम हे विंगड विंगड अवतार असत. रामाक आम्ही म्हणतात मर्यादा पुरुषोत्तम राम. आता राम नमेश आम्ही रामाला इतकं सुंदर कथा आणि लीला ऐकलंय. तर देव मर्यादा पुरुषोत्तम असत. देवानं एक स्टँडर्ड एक आयडियल किंग एक आयडियल ह्युमन बीइंग कशी असका म्हणून देवानं आमकां दाखवून दिला. जे कृष्ण येता तो खंयचे रूल्स रेग्युलेशन फॉलो करना. बिकॉज ही इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉडेड. पूर्ण पुरुषोत्तम भगवान कसला तांकां रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करता. आता रतन टाटा टीसीएस कंपनीन तू येता तर तो तागेल कार पार्किंगान तू खंय जाग थंयच पार्क करतोय. तो खंय पार्क करतालो कोण कसं सांगतालो तागेले कंपनी आसा. तशीची जे देव अवतार घेता देवाक कसं जावका देव करता म्हणजे पूर्ण पुरुषोत्तम भगवान असं. आणि या इतलं अद्भुत लीला कशाला करता. देव सांगतस पळय पण मेगेल लीला कशी अस पळय. आता तुमका चान्स दितस मेगेल विषय ऐकाय ती आणि मेगेल धामान तू परत ये. So Krishna is trying to attract us. Please come. Please come. Please come back home, back to Godhead. तुम्ही परत मेगेल धामान तू ये ती. हंगे भौतिक जगतान तू कितलं दुःख असं कितलं एपिडेमिक असं पॅन्डेमिक असं कितलं त्रास असं हे सगळं त्रास कितलं आणि तुम्ही भोगता ती. तुम्ही मेगेल नामस्मरण करा ती मेगेल भक्ती करा मेगेल चिंतन करा ती आणि मेगेल लागी परत ये अशी देव सांगतो. आणि लास्ट 64th क्वालिटी कसले भक्त माधुरी. भक्त माधुरी म्हणजे कसले देव तागेल भक्ताल खातीर कसले करचो जाता. he can go to any extent to please or to protect his devotees. या देवाला विशेष विशेष गुण. हे खंयचेही देव अर्जुना सांगता कौंतेय प्रतिजानामि न मे भक्त प्रणश्यति. देव कसं म्हणता की तुम्ही जगान तू डिक्लेअर करत की मेगेल जे भक्त तांक कसले जायना. आय एम ऑलवेज देअर टू प्रोटेक्ट. ते परिस्थिती असं. हे भक्त माधुरी. आता तुमका भक्त माधुरी एक्झाम्पल दिता. कुरुक्षेत्रांत तू जेन्ना अर्जुन एकदम बिविल्डर झालेलो ताका तागेल कर्तव्य कसं म्हणून कळना आशिल्लें. एक क्षत्रिय जावन आता ह्या परिस्थितीतून तू कसं करका. त्या परिस्थितीतून देवान तांकां मार्गदर्शन केले. केवळ मार्गदर्शन करनी आजकाल लोकांक कसले प्रॉब्लेम असला तांणी काउन्सिलर लागी वता ती मेंटर लागी वता ती सायकेट्रिस्ट लागी वता ती डॉक्टर लागी वता ती. डॉक्टर कसं करता हा तुमका या प्रॉब्लेम असं या वखत घ्या ती एक्सरसाइज करा ती प्रिस्क्रिप्शन दिता आणि सोडता. तो स्वतः येतोय तुमका मदत करचा का ना. हांग कृष्ण अर्जुनाक काउन्सिलिंग केले आणि काउन्सिलिंग केले मागीर सांगले अर्जुन कसं करचेस कर. आय एम विथ यू. आय एम विथ यू. आणि कुरुक्षेत्रांत तू देव स्वतः
पूर्ण पुरुषोत्तम भगवान अखंड ब्रह्मांड नायक भगवान तागेले सारथी एक ड्रायव्हर जावच्या तयार आसा. आता तुम्ही म्हणटाल आता तू व्हड कसो गोष्ट आसा हांव ड्रायव्हर करता म्हगेल्या BMW आसा म्हगेल्या मर्सिडीज आसा बट दॅट इज नॉट कसं म्हणतात ताका एक इन्फिरियर पोझिशन नाही. तुमका आता लाईक कार तुम्ही चलत असत ती यू लाईक इट बट त्या काळात तू कोणाला ड्रायव्हर जावची मेळली ते मस्ती एक इन्फिरियर पोझिशन आशिल्लें आणि तान तुवें इन्फिरियर पोझिशन में कसले कारण की जेन्ना युद्ध चलता कुरुक्षेत्र रुणान तू इतलो आवाज चलतस इतलो वॉर चलतस इतलो अटॅक चलतस त्या परिस्थितीन तू आता अर्जुना कृष्ण सांगतस कृष्णा म्हगेल रथ लेफ्टान तू घे तर तागेला उलोवच्या उलयला इतलो आवाज येता की ना त्या काळात तू तांणी कसं करचें जे क्षत्रिय आशिल्ले आणि ड्रायव्हर लेफ्ट हातार लात मारचे आशिल्ले आणि राईट वचचे जर राईट हातार लात मारचे आशिल्ले तर कृष्ण पळय कितलो भक्त वत्सल आसा आमगेल तागेल भक्ताल हिता खातीर तागेल भक्ताक फेमस करच्या खातीर देव कसं करता तागेल भक्ताल लात खावच्या रेडी आसा हे भक्त वात्सल्यता तशीची मस्ती पंत तुम्ही ऐकल आसच्या पुरो एक फेमस कहाणी आसा एक पंत एक आम्मा आशिल्ली आणि तिगेले एक सान चल्लो आशिल्लो पाप मस्ती तांणी दुर्बळ आशिल्ली तांगेले कांय दुड्डू नाशिल्ले खावच्या नाशिल्ले जायली आम्मान एक शान गुरुकुलान तू चेडवाक शिक्षा पेटयलेले आणि तो गुरुकुलान तू तेन्ना काय फीज आणि काय नाशिल्ले जायली जेन्ना वर्सान तू एक पंता जेन्ना गुरुपौर्णिमा आसता तेन्ना गुरुक लोक भेट दितात गुरुन सांगले की फाल्यां गुरुपौर्णिमा आसा तुम्ही कसल ना कसल म्हाका भेट घेवन येवं का तर आता हो मनीस तागेल्या अम्मा लागीं वता आणि अम्मा सांगता अम्मा म्हाका कसले दिवचे आसा सकाळान कसले हाडला म्हगेल्या कसले ना हांव कसो दिवचो तर अम्मा म्हणटा वयरे चेडा आमगेल्या कसले ना कसं दिवचें जाता आमकां तू एक काम करी ते टिचरा सांग आमगेल्या कसले ना तो टीचरा सांगता आणि मागीर सकट जेन्ना क्लासात जितले चेडूं सकट तागेली मस्करी उडयता ती अरे कसले हाणी आणि कसले हाणी आणि मागीर तो टीचर म्हणटा कसल मारे कसल मनीस तू कसले हाणी तुवें कसले फाय कसले कसला तू घेवन येवं का परत आम्हाला वता आम्मा म्हणटा पळय म्हगेल्या कसले ना तुका एक मनीस मदत करतलो एक दीन बंधू म्हूण आसा तो दीन बंधू मस्ती दयाळू आसा तो जंगलान तू असता तू जंगलान तू वस आणि दीन बंधू ओडोडून म्हणत ताण मदत केलेली तू कसं जाऊ का ते तू दिवेत तो सान चेडो पाप एकदम एकदम दुखी आशिल्लो इमिडिएटली तो जंगला वता आणि ओडोडान म्हणटा दीन बंधू हे दीनानाथ हे दीन बंधू हे तेन्ना साक्षात कृष्ण प्रकट जाता कारण कृष्णाला नाव कसले दीन बंधू दीन मेळली जे लोक दुखी असतात ते दुखी लोकांना बंधू त्या चेडा म्हणटा पुता कसं जाव का तुका तो म्हणटा अरे म्हाका एक टिचरान सांगला की फाय कशी वे कोर न्हू तू म्हाका कसले गिफ्ट हाडका आमगेल स्कुलान तू चेडवान कोण तांदूळ हाडला कोण गंव हाडला कोण रव हाडला आमी कसो दिवेत तर दिन तर कृष्णाक ते सान चेडा वयर मस्ती दय आयली आणि मस्ती आवडले तागेले जे सिन्सियर भाव आशिल्ले तर देव ताका एक लोट्यान तू धंय दिता धंय सांगता की तू या दी जेन्ना तो धंय घेवन येता सकट जेन म्हणटात पळय कसं हाडला आणि धंय हाडले आमी रबडी हाडला आमी पॅड हाडला आमी कोण कोण लायक कोणाला चड दुड्ड आशिल्ले तांणी आभूषण मागीर भांगर हाडलेले कसले ना एकदम सकट जेन खिल्ली उडत अशी मागीर जेन सकट जेन जेवणा बसता ती तेन्ना तो सकडांक धंय दिता तर जेन धंय दिता जितले सकट लोक आशिल्ले चेडूं आशिल्ले टिचर्स आशिल्ले सकट आशिल्ले जितले लोक आशिल्ले सकट जेन्ना खाल्ले मागीर ते लोट्यान धंय सरनी तेन्ना मागीर तो टीचर म्हणटा अरे धंय खंय कोण दिले तुका हे तर एकदम चमत्कारी आहे तो म्हणे म्हगेलो एक फ्रेंड आसा दीन बंधू म्हणून ते आमकां पळोवं का मागीर ते दीन बंधू लागीं व्हरता आनी तेन्ना देव सांगता की कोण व्यक्तीक म्हगेले वयर श्रद्धा आसा आणि प्रितीन आणि श्रद्धेन म्हगेली उडगास करता हांव
त्या मनशाक वा त्या व्यक्तीक कशी ना कशी मार्गान हांव तागेली मदत करता. तर ह्या देवाले भक्त वात्सल्य येता आसा. आणि एक लास्ट काणी तिरुपतीचे म्हणता. आम्ही मस्तीपंत तिरुपतीन तू गेल्लो आसच्या पुरो देवाला दर्शन घेवचें आसच्या पुरो. तर तिरुपती आज इतलं व्हड असं लाखो लोक येतात तिथलं इंडियाचे और मे बी वर्ल्डाचे रिचेस्ट टेम्पल आसच्या पुरो वन ऑफ द रिचेस्ट टेम्पल आसच्या पुरो. तर हजारो वर्षां फुडें ऍक्च्युली थंय कांय नाशिल्लें. थंय खाली एक अशी रूख आशिल्ले, एक पर्वत आशिल्ले. आणि श्रीपाद रामानुजाचार्य त्यांनी मस्ती इच्छा केलेली की थंय देवाले लायक देवस्थान आसका आणि थंय व्यंकटरमणाल देवस्थान आशिल्लें थंय बालाजीले तिरुपतीले आशिल्लें. तर थंय इतलें डेव्हलपमेंट नाशिल्लें तिरुमलारी. तर तेन्ना तांगेली इच्छा आशिल्ली की थंय एक लायक कोणें भक्तांक सेवा करता केअरटेकर आसका. थंय एक लायक गार्डन आसका, एक पुष्करणी आसका. थंय पुष्करणीन देवाक अभिषेक करत त्या जलान लायक एक गार्डन आसका. तर श्रीरंगमान तू श्रीपाद रामानुजाचार्यान तांगेल समस्त शिष्यगणाक सांगले की आता तुम्ही हांग श्रीरंगमान तू मागीर तमिळनाडून तुम्ही हांग आसती. तर मुगेल एक आनी एक इच्छा आसा की थंय तिरुपती तू कोणें ना थी थंय तुम्ही सेवेक कोणें वचच्या तयार आसलो. मुगेली इच्छा आसा थंय कोणें लायक कोरनो देवाल सेवा कोरयता पुष्करणीन तू देवाक देवाल लायक सेव कोरयता लायक गार्डन कोरयता देवाल लायक पूजा अर्चना कोरयता. तर अशी सांगले जाल्यार आतां सकट जितले रामानुजाचार्य शिष्य आशिल्ले तांकां की आतां आमी हात वयर केले जाल्यार आमकां हांगा श्रीरंगम सोण आमकां तिरुपती वचका. आनी थंय कांय डेव्हलपमेंट ना, कसली फॅसिलिटी ना. आणि दुसरं म्हळ्यार तिरुपतीन तूं गेले जाल्यार हांगा आमगेले गुरूल आमकां संग मेळना. कारण की श्रीपाद रामानुजाचार्य थंय श्रीरंगमान तू आशिल्ली ती. तर कोणें हात वयर करना. श्रीपाद रामानुजाचार्याक मस्ती अशी बेजार जाली अरे एकय मुगेलो शिष्य ना जो वचच्या तयार आसा. एक हात वयर येता. श्रीपाद रामानुजाचार्याल एक शिष्य आशिल्लो तागेलें नांव आशिल्लें अनंताचार्य. अनंताचार्य म्हणटा गुरु महाराज तुमगेली अगर ह्या इच्छा आसल्याली हांव वचच्या तयार आसा. हांव आनी मुगेली बायल आमी थंय वता ती आनी थंय आजीवन सेवा करच्या तयार आसा तुमगेल्या आनंदा खातीर. जेन्ना रामानुजाचार्य आयकता एकदम भावविभोर जातात तांणी आनी तांणी अनंताचार्याक थँक्यू म्हणटा ती आनी तांकां भेटयतात. आनी मागीर गुरूल आदेशानुसार थंय तांणी पुष्करणी करतात. आतां पुष्करणी करच्या खातीर खोंडका न्हू थंय. खोंडका मागीर अशी एक फर्स्ट एक वेल मागीर एक अशी खोंडून अशी एक पॉन्ड टायप क्रिएट करता. तर तांणी सकट करता आशिल्ली. तर तिरुपती बालाजी तांणी सेव आनी करची आशिल्ली आनी मागीर जेन्ना तांकां फ्री टायम आशिल्ले तेन्ना तांणी हें सगळें काम करचें आशिल्लें. तर साक्षात बालाजी एक सान चंडाच्या रुपान तो येवन अनंताचार्या लागीं येता आनी सांगता अरे तुमी इतलो वतान तूं इतले गर्मेन तुमी काम करता ती म्हाका काय सेव दी. तर अनंताचार्य म्हणटा अरे तू सान चेडूं मरे तू खेळ तू कसले हेचकडे इतले कष्टा काम कसला करता. तर तो म्हणटा नाही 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 म्हाका एक सेव करचें आसा. अनंताचार्य म्हणटा नाही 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 म्हाका मुगेल्या गुरून सेव दिला हे मुगेली सेवा तर मुगेली मस्ती व्हड भाग्य आसा तूं आसा. मागीर तो तागेले बायलेला वता आनी तागेले बायले सांगता की पळय तो म्हाका सेव दिना तुमी म्हाका सेव दियात. तर अनंताचार्यान कोंडूचे आशिल्ले आनी मागीर माती करच्या खातीर तागेले बायलेन घेवचे आशिल्ले आनी मागीर थंय उडोवन मागीर परत घेवन येवचे आशिल्ले. तर मस्ती दिवस जाल्ले मागीर एक दिवस ताणें पळय तागेले बायल गुरबीण आशिल्ले आनी इतले वतान तूं पाप तिका कश्ट जाता आशिल्ले. तेन्ना तो सान चडलो परत त्या बायलेला वता आनी सांगता पळय तूं कितले कश्ट जाता तसो हांव मदत करता. तूं एक काम कर तुगेल्या बामणा लागीं घेव माती घेवचें आनी हांव म्हाका दी हांव परत ट्रान्सफर करून परत येता. तर तशी ती म्हणटा ओके. आनी मागीर थोड्या वेळा नंतर थोड्या दिवसा नंतर अनंताचार्य म्हणटा अरे तुगेली इतली स्पीड वाडली कशी. फूड तूं इतल्या टायमा नंतर परत येता आशिल्लो आतां अर्द टायमान तूं परत येतास. मागीर ती म्हणटा अरे तुमकां हांव कशी फटी उलोवचें एक्चुअली तो चेल्लो वता तुमकां तुमगेलो सेव घेवचो येतास. तो चेल्लो मुगेलो आयलो तर हांव ताका हे सेव दिली म्हणून. तर हें आयकून अनंताचार्याक
चिके कोप आयला अरे ताका वितलं पण ते सांगला जायले तो अशी कशाला करतास म्हणून ते चढल्याक अशी दुरून पळयला तागे मागशी धांवता आणि अशीच चढल्याक धांवडावच्या खातीर तागे आतां जे कसं म्हणटात ताका चिजल म्हणटात इंग्लिशान जे खोंडचे जे अवजार आशिल्ले ते अशी सायडान तूं घालता ताका मारच्या न्ही जाल्यार अशी सायडान तूं ते कसं जाता त्या सायडाचे बाउन्स जावन ते सान चढल्याक हांगा चिन्नान तूं जोरान लागता आणि चिके चिके अशी रगत येवच्या सुरू जाता आणि तो चढलो अशी धांवन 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 सीधा तिरुपती देवस्थाना भितर ऑल्टरा भितर वचून त्या देवस्थानाक कूड बंद करता आणि मागीर अनंताचार्य थंय भायर राबला आणि भितर तुगून बंद केला तर ओपन जायना तर मागीर तो म्हणटा अरे हो देवाल कुडा भितर गेला आता आता नेक्स्ट आरतीन तुज्यान पुजारी येता तेन्ना हांव निमगीता हांव भायर राबता मागीर थोडे वेळ मागीर पुजारी येता तो दरवाजो ओपन करता आणि तेन्ना मागीर अनंताचार्य भायर राबता आणि भायर राबले निमित्त निमगीता अरे तो सांचे लुकय ताका पांय पेटे तो म्हणटा कोण असं कोण येना अरे आता हांव मेगेल दोळ्यान पळयला भितर गेलो म्हणून मागीर तो म्हणटा दिसनी मागीर तो जेन्ना बालाजी दर्शन घेता बालाजी चिन्नान तूं रगत येतास ब्लड इज कमिंग फ्रॉम द चिन्ह ऑफ लॉर्ड बालाजी आणि तेन्ना ताका दिसता अरे बापरे हांव कितलो व्हड अपराध केले देवाक दंडवत करता देवाक क्षम मागता आणि इमिडिएटली कपूर कपूर आणि विंगड विंगड जडीबुटी घेवन एक लेप करता आणि त्या बालाजीला हांगा लायता जशी आमगेल घरकडे वेजिटेबल कटिंग करता आमगेले बोट कट जाला आमी इमिडिएटली हळदी पिट्टी लायता ती बँडेड लायता ती तशीच ही कपुराचे आणि विंगड विंगड जडीबुटीचे एक लेप करून ते हांगा लायता आणि ते रगत बंद जाता आणि तेन्ना देव सांगता की हांव तुगेले सेवान मस्ती प्रसन्न आसा आणि तुगेल सेव करच्या खातीर हांव एक्चुअली आयलेलो तूं म्हाका तुगेल सेव करची ऑपॉर्च्युनिटी दिनी म्हणून म्हाका ह्या सकट करचें लागलें आय एम व्हेरी व्हेरी ग्रेटफूल आणि देव म्हणटा की आतां तूं मेगेल सेव करतास जेन्ना तूं हें शरीर सोडता मेगेल वैकुंठ धामान तूं मेगेल निरंतर मेगेल सेव करता अशी हें देवालें सेव आसा तशी हे गुण कीर्तन आमी म्हणलें आणि मागीर लीला कीर्तन देवा विंगड विंगड लीला विशीं आमी सांगलें आणि मागीर लास्ट नाम कीर्तना विशीं तुमकां ऑलरेडी आमी सांगला जप आणि कीर्तन तर कलियुगांत तूं सगळ्याहून इजी कीर्तन और इजी प्रोसेस देवाक प्राप्त करच्या खातीर तें आसा हरिनाम संकीर्तन म्हणजे आमी जे देवाल नामस्मरण करतात देवाल जप करतात जप केल्ल्यानी आमी देवाक हगूर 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 देवार प्रती आमकां एक टेस्ट डेव्हलप जाता जशें आमी तुमकां एग्जांपल दिलें जेन्ना एक मनशाल नाम आमी घेता ती तेन्ना नाम आधारार आमी कसो करता ती तागेले गुण तागेले रूप तागेली लीला सगळं आमकां मनांत येता तशीच जेन्ना आमी कृष्णाक नाम घेता ती आतां आमगेलें नांव केन्ना केन्ना आमगेलें नाम आ स्टेजान तूं अनर्थ चक्र हगूर हगूर जेन्ना आमी शुद्ध नाम घेता ती चिके लायक जप करता ती कीर्तनान तूं टेस्ट येता तेन्ना हगूर हगूर देवाल गुण देवाल रूप देवाल लीला ते हगूर हगूर प्रकट जाता आणि देवा प्रती आमगेल रुची आमगेल रती आमगेल प्रेम उत्पन्न जाता तर ते मस्ती इम्पॉर्टंट आसा आणि हाजे ज्वलंत उदाहरण अजामिल कथांतू येता अजामिल कथांतू एक श्लोक येता 6th कॅन्टोंतू संकेत्यम पारिहासम वा स्तोभनम हेलनम एव वा वैकुंठ नाम ग्रहणम अशेष हरम विदुः जेन्ना ये अजामिल सेक्शनांतू जेन्ना अजामिल विष्णू यमदूता पळयता तर तो तागेले चेडा आपयता नारायण आपयता एक्चुअली तो विष्णू नारायण आपेना तागेले चेडा आपयता जाल्यार ते खाली मेली इनडायरेक्टली वता नारायणा नाव घेतले तागेले खातीर विष्णू दूत आयले आणि ते विष्णू दूतान मागीर यमराजा वचून कंप्लेंट करून सांगली की हे कोण विष्णू आणि हे विष्णू दूत कोण आणि हे हरिनाम नारायण कोण तेन्ना विंगड विंगड श्लोकान तू यमराज एक्सप्लेन करता तांकां आणि तांतूल एक श्लोक असो हे हरिनामाचे इम्पॉर्टन्स आमकां सांगतास सांकेत्यम पारिहासम वा स्तोभनम हेलनम एव वा कोणे व्यक्ती देवाल नाव घेता तो इमिडिएटली पापावन मुक्त जाता instantly even if the person chants
सांकेत्य म्हणजे इनडायरेक्टली. आता जशी नारायण तोंड कोणाला दुसरं आता मस्ती लोक नाव दवरतात ती हा नारायण वासुदेव बलराम कृष्ण. तर आम्ही इनडायरेक्टली त्या मनशाला नाव घेतलेलं आमकां त्याचे बेनिफिट मिळतात. सांकेत्य पारिहासम मैली जोकिंगली. तर मस्ती पंत लोक म्हणतात ती जोक करतात ती हा पळे हरे कृष्ण टकलो आयल पळे और हो मनीष आयल पळे हा. तर केन केन अशी वे जोक करताना त्या मनशाक अज्ञात सुकृती मिळतात. आमगेले इस्कॉन अंतू मस्त एक फेमस प्रीचर तांगेले नाव हिज ग्रेस राधेश्याम प्रभू म्हणून त्यांनी इस्कॉन पुण्याचे प्रेसिडेंट असत. तर राधेश्याम प्रभू त्यांनी जेन्ना इस्कॉन डिवोटेशन मेली इस्कॉन फुल टाइम जॉईन करचे पुढे त्यांनी एक कंपनीन तू काम करचे आशिल्ले पुण्यात. आणि त्या कंपनीन तू एक मनीस आशिल्लो तो तांगेले केन पयली खिल्ली उडोवचे आशिल्ले. त्या टाइम थंय 1992 ते 1991-92 ते रायट्स जाल्लेले न्हय. तर तेन्ना केन्नाय राधेश्याम प्रभू पळयला तांणी म्हणचे आशिल्ले हा जय श्रीराम जय श्रीराम अशी म्हण हे करचे आशिल्ले. तर ऍक्च्युअली तांगेले पर्पज कशें आशिल्ले जोक करचे आशिल्ले. ते जोक कोण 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 न्हू तो इस्कॉन डिवोटी जालो. आता तो एक मस्ती सिनियर ब्रह्मचारी इस्कॉन अंतू तागेले नाव सुदामा प्रभू. आणि सुदामा प्रभू इज द पर्सन हू इज नोन फॉर हिज जपा सेमिनार. तुम्ही युट्यूबार तुवें सुदामा प्रभू नाव घालली मस्ती सकट जपाचे वर्कशॉप असत. आता हांव हरे कृष्ण आणि होली नेमा विशीं उलयत असता जाल्यार ऍक्च्युअली सुदामा प्रभू एक अशी डिवोटी आसा तांणी दिवसभर ताण रोज 64 वयर माळ करतात तांणी आणि खाली एक टॉपिकावर तांणी लेक्चर दितात ती जप हरिनाम आणि कशी हरिनामा लायक आमी करता. तर तांणी कशी संपर्क आयले ती जोकिंगली. आणि मागीर स्तोभम मेळ्ळी अशी केन्ना केन्ना अशी म्युझिकल रायमिंग आणतो आमी खंयची खंयची अशी पद म्हणटात ती रघुपती राघव राजा राम जो खंयची अशी म्युझिकल रायमिंग आणतो केन आमी देवाला नाव घेतात ती मस्ती पंत लोकांक दिसता अरे अच्छा ट्यून आहे अशी त्यांनी जेन्ना देवाला नाव घेतात ती even in the form of a musical entertainment, then also it has a अज्ञात सुकृती. आणि लास्ट म्हणजे इवन नेग्लेक्टफुली म्हणजे देवाला भक्ती करना जायली अशीची नेग्लेक्टफुली त्यांनी देवाला नाव घेतलेले बेनिफिट मिळतात. तर आज आम्ही नवविधा भक्ती वेळ डिस्कस केले. श्रवणम कीर्तनम विष्णू त्या श्लोकाविषयी सांगले कशी त्याची बॅकग्राऊंड आशिल्ले. आणि मागीर नवविधा भक्तीन तू आज दुसरे कीर्तनमा विषय आम्ही उलयले ती कीर्तनम मे कसले आणि देवाल कीर्तन केलं कसल फायदे मिळतात त्याचे वेळ विषय केले. आणि विंगड प्रकारचे आम्ही कीर्तन ऐकले. गुण कीर्तन लीला कीर्तन रूप कीर्तन आणि लास्ट मेली नाम कीर्तन. आणि या सगळ्यां इझी आणि सगळ्यां श्रेष्ठ मेली नाम कीर्तन. कलियुगान तो अशी म्हणला हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलव नास्ते व नास्ते व नास्ते व गतिरेन्निका. कलियुगांत म्हणला केवळ या कलियुगांत एकच मार्ग कसले हरेर नाम हरेर नाम हरेर नाम. देवाला नाव घेतला मात्र आम्ही या कलियुगातून बाहेर येऊ शकता. तर हे आज आम्ही कीर्तनामाचे अंगांतू सांगले. तर कसले चूक झालं असलं क्षम करा ती आणि तुमगेले आशीर्वाद दिया ती. जर मी गेले जे रिअलायझेशन हांव चड उलयलें असल्यार म्हाका क्षम करा ती. हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे.